राहुल होतोय, बॅटची बाहेरची कडा घेऊन ना चेंडू त्या दिशेने त्या क्षेत्ररक्षकाकडे पोहोचला. दरम्यान एक धाव इथे पूर्ण केली जाते, एका धावानं अकाउंट ओपन केलं जाते, श्री गणेश केलं जाते या वालशिन संघाचा फलंदाज केतन याच्या माध्यमातून. नक्कीच या स्पर्धेमध्ये या स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्यासाठी अनेक असे मान्यवर येताना आपण पाहिले, त्यानंतर सातत्याने या मान्यवर या स्पर्धेला भेट देण्यासाठी पोहोचत आहेत. प्रेक्षकांची अलोट गर्दी या पाहायला मिळतीये मैदानाच्या चौफेर, प्रेक्षक प्रेक्षक आणि प्रेक्षक वर्ग पाहायला मिळतोय. प्रेक्षकांच्या उपस्थितीने सुशोभित असे क्रिकेट ग्राउंड. पुढचा चेंडू अक्षयाचा ओवर द विकेट न दुरून खेळण्याचा प्रयत्न, बॅटची वरची कडा, यष्टिरक्षक कुठल्या प्रकारची चूक करत नाहीये आणि सागर हा मात्र शून्यावर बाद होतोय. पहिला झटका वालशिन संघाला. डावखुऱ्या हाताचा एक बेधडक खेळाडू म्हणून सागर याला ओळखलं जातं, परंतु सागर निराश केलंय. कर्णधाराच्या विश्वासाला सार्थक असा त्याला खेळ करता आलेला नाहीये. शून्यावर बाद होतोय, गोल्डन डकवर बाद होतोय. पहिल्या चेंडूचा सामना केला होता, विकेट प्राप्त करतोय अक्षय. थोडा फास्ट खेळायचा आहे आणि यानंतर होणारे जे सामने आहेत त्या सामन्यांसाठी खेळणारे संघ आपण सज्ज राहायचं आहे. जर जास्त वेळ खर्च केला तर षटकामध्ये कपात करण्यात येईल, दोन षटकांचे सामने सुद्धा खेळवले जातील अशी या आयोजकांची सूचना आहे. तर आपण वेळ खर्च न करता पोहोचायचं आहे. दरम्यान यावेळेस मात्र लेग स्टिकला सोडून जाणारा चेंडू आहे, व्हाईटचा इशारा येतोय पंच उमेश कणैया यांच्या माध्यमातून. अतिरिक्तच्या सौजन्या संघाची धावसंख्या पुढे सरकतीये, दोन धावा धाव फळकावर. पॉवर प्लेचं षटक आहे, दोन क्षेत्ररक्षक आउटफील्डमध्ये. ऑर्थोडॉक्स फील प्लेसमेंट, पारंपरिक पद्धतीने सजवलेलं क्षेत्ररक्षण एलकुंदे संघाच्या माध्यमातून. एक डीप मिड विकेट आणि एक लॉंग ऑन. पुन्हा एकदा चुकीच्या दिशेनं केलेला चेंडू आहे, दिशा खूपच चुकीची आहे. दिशा ही लेग स्टंपच्या बाहेरची निवडली गेली आहे अक्षय या गोलंदाजाच्या माध्यमातून. त्याचा फायदा इथे मात्र वालशिन संघाला होतोय. अतिरिक्तच्या सौजन्या धावा येत आहेत, दोन धावा या व्हाईटच्या रूपाने. संघाची धावसंख्या 3 या आकड्यावर पोहोचते. चांगला चेंडू आहे, गुडलँड स्पॉटवर टाकलेला हा चेंडू. चेंडूच्या रेषेत येऊन खेळता आलं नाही बॅट्समॅनला. दरम्यान एक धाव येते, बॅटची कडा घेऊन चेंडू गलीच्या दिशेने ट्रॅव्हल होत होता. चांगलं क्षेत्ररक्षण, एकाच धावेवर समाधान व्यक्त करावं लागते दोन्ही खेळाडूंना. अचूक अशी दिशा आहे या चेंडू मागे अक्षयाच्या माध्यमातून. कम बॅक करतोय, लाईन लेंथ खूपच महत्वाची असते. वेग जरी कमी जास्त असला गोलंदाजीमध्ये, त्यापेक्षा दिशा आणि लांबी ही खूपच महत्वाची. यावेळेस मात्र गॅप मध्ये सुरेख फटका, चेंडू काव कॉर्नर सीमरेषेच्या पलीकडे जातोय. चार धावांसाठी पहिला चौकार येतोय वालशिन संघाच्या डाव मध्ये बॅट्समॅन केतन याच्या बॅट मधून. अशा प्रकारचे फटके आपल्याला ग्रामीण क्रिकेटमध्ये खूपच कमी पाहायला मिळत असतात. चांगला ड्राईव्ह होता, ऑनसाईड कडे चेंडूला ड्राईव्ह केलं, मिड ऑन क्षेत्ररक्षकाला बीट करत चेंडू गेला होता. ऑफस्टंपला शफळ करून खेळण्याचा प्रयत्न, आखूड टप्प्याचा चेंडू होता. अपेक्षित बाउन्स मात्र बॅट्समॅनला मिळाला नाही. दरम्यान व्हाईटचा इशारा येतोय, वारंवार दिशाहीन चेंडू हाताळतोय. सुरताल मात्र अक्षय याला सापडत नाहीये. रिदममध्ये गोलंदाजी करणं गरजेचं, बॅलन्समध्ये गोलंदाजी करणं गरजेचं. जास्त वेग नाहीये, परंतु खूपच चुकीच्या दिशेनं चेंडूची फेकी होतीये. यावेळेस मात्र बॅट्समॅन शफळ होऊन यष्टनं सोडून खेळण्याचा प्रयत्न करत होता. चेंडू हा मात्र यष्टनवरून यष्टरक्षकाच्या हातामध्ये जाऊन विसावा घेतोय. निर्धाव चेंडू हाताळतोय, पहिला निर्धाव चेंडू अक्षय याच्या गोलंदाजीमध्ये आपण पाहतोय. एकूण 7 चेंडू आतापर्यंत त्यांनी हाताळलेले आहेत. संघाची धावसंख्या आहे पहिलं षटक सुरू असताना 9 धावा. ड्राइव्ह केलंय, मिड ऑन आहे, चांगलं क्षेत्ररक्षण. ओहो,
थेट यष्टांवर डायरेक्ट हिट करणं गरजेचं होतं, परंतु इथे मात्र एक धाव यशस्वीरित्या पूर्ण होतीये फलंदाजाच्या माध्यमातून। षटक क्रमांक पहिला, पॉवर प्लेचं षटक हे संमिश्र षटक आपण पाहिलं दोन्ही संघांच्या दृष्टिकोनातून। धाव फळकावर 10 धावा आणि एक गडी बाद झाले सागर याच्या रूपाने अक्षय याने पहिलं षटक हाताळलं। नॉन पॉवर प्लेचं षटक हाताळण्यासाठी मात्र गोलंदाज येतोय, खूपच अनुभवी खेळाडू आहे एलकुंदे संघाचा गजानन। श्री गणेशाचं नाव असलेला हा गोलंदाज गजानन दूरदूरवर पसरवलेलं विस्तारित असं क्षेत्ररक्षण आहे। मिड विकेट स्क्वेअर लेग डीपच्या स्थानावर वाईड डिश मिड विकेट सुद्धा पाहायला मिळतोय। एक लॉन्ग ऑन, एक डीप एक्स्ट्रा कवर अशा प्रकारचं आउटफील्ड मधील क्षेत्ररक्षण आहे। एक लेग कटर गोलंदाज मध्य वेगवान गतीचा गजानन याच्या हातामध्ये चेंडू। नवीन षटकाची सुरुवात करतोय, ओवर द विकेट पहिला चेंडू, लॉफ्टेड फटका आहे लॉन्ग ऑफच्या दिशेनं, लॉन्ग ऑफचा क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय, गुड कॅच, बॅट्समॅन आउट, दुसरा झटका वालशिन संघाला। थँक्यू डीजे। आई एकविरा गुरवली संघाचा कर्णधार तसेच पंक्याबाई स्पोर्ट्स काल्लेर संघाचा कर्णधार आपण मंचा समोर यायचा आहे। यापुढील होणारा सामना असेल ज्याची नाणेफेक 3 षटकांच्या समाप्तीनंतर केली जाईल, परंतु आपण सज्ज राहायचं आहे, वेळ न खर्च करता आपण इथे मंचा समोर पोहोचायचं आहे। गजानन पहिल्या चेंडूवर विकेट प्राप्त करतोय, आत्मविश्वास मात्र गगनाला स्पर्श करणारा असेल गजानन याचा। चांगल्या चेंडूने मात्र विकेट न आपल्या षटकाला प्रारंभ करतोय, फ्लाइट दिली होती पुढे सरसावून इथे मात्र ड्राइव्ह केलं जातंय, चेंडू जातोय मिड विकेटच्या दिशेनं शॉर्टच्या स्थानावर, चांगलं क्षेत्ररक्षण, 2 धावा इथे पूर्ण होत आहेत। तिसऱ्या धावेसाठी पाहत होते फलंदाज, परंतु 2 धावेंवर समाधान व्यक्त करावं लागतंय। संघाची धावसंख्या 2 न पुढे सरकते, 12 धावा, संत गतीने पुढे सरकतोय धाव फळक इथे मात्र वालशिन संघाचा। 2 चेंडूंची पॅनल्टी सुद्धा आहे वालशिन संघाला, अर्थात शेवटच्या षटकामध्ये केवळ 4 चेंडूंचा षटक असेल वालशिन संघासाठी, तर प्रत्येक चेंडूवर प्रहार करणं खूपच गरजेचं धावा जोडण्यासाठी। फ्लाइट दिली आहेस, नक्कीच चेंडूला हवेत खेळलाय आणि या क्षेत्ररक्षक चेंडू खाली, मिड विकेटचा क्षेत्ररक्षक कुठल्या प्रकारची चूक करत नाहीये, इथे मात्र फलंदाज बाद होतोय। माझे कवीरा माऊलीचा दर्शन घरवाल का, एलिव्हेशन बनवता आलं नाही फलंदाजाला, अगेन्स्ट द टर्न खेळण्याचा प्रयत्न होता, राऊंड द विकेट न गोलंदाजी करतोय गजानन आणि लेग कटर हा चेंडू होता आणि त्या चेंडूवर मात्र फलंदाज फसतोय, मिड विकेटच्या दिशेनं झेल फलंदाज बाद होतोय। नवीन खेळाडू येतोय अवेश, गुरवली संघाचा कर्णधार आपण सुद्धा पोहोचायचं आहे, कालेर संघाचा कॅप्टन इथे आलेला आहे। यष्टी रक्षकाच्या मागे खेळण्याचा प्रयत्न आणि क्षेत्ररक्षक दुसऱ्या प्रयत्नामध्ये सेकंड अटेम्प्ट मध्ये झेल टिपतोय, अजून एक धक्का, अजून एक करंट वालशिन संघाला। शिवराई
विकेट एन्काउंटर स्पेशलिस्ट म्हणून गजानन कार्य करतोय आपल्या संघासाठी. सुरेख गोलंदाजी आतापर्यंत त्याने 3 गडी मिळवलेले आहेत. आतापर्यंत 4 चेंडूंची फेकी करण्यात आली, 2 धावा खर्च करतोय, 3 वाल्शी संघाचे विकेट त्याने बळकावलेले आहेत. धाव फळकावर जर आपण पाहिलं तर 12 धावा झळकत आहेत. अजून षटकातील 2 चेंडू शेष, पुढचा चेंडू ओवर द विकेट ने वाईस फ्लाइट दिली आहे. बॅकफुट वर जाऊन चेंडूला कट केले, सुरेख फटका आहे, मोठा गॅप त्या दिशेनं, चेंडू थांबणार नाही, सीमा पार होतोय. 4 धावांसाठी चौकार. गजानन याच्या मात्र 5व्या चेंडूवर चौकार येतोय आणि हा चौकार निश्चितपणे धावा वाढवणारा असेल वाल्शी संघासाठी. संघाची धाव संख्या चौकाराने पुढे सरकतीये 16 धावा. धाव फळकावर षटक क्रमांक 2 प्रगतीपथावर असताना अवेशाच्या बॅट मधून हा चौकार. आता मात्र दिशाहीन चेंडू आहे, लेग स्टिकला सोडून जाणारा चेंडू. व्हाईटचा इशारा पंचाच्या माध्यमातून धावांमध्ये भर टाकली जाते. 17 धावा धाव फळकावर झालेले आहेत. आता मात्र निश्चितपणे आपल्या संघाला पुढे घेऊन जावं लागेल अवेशाला. 3 पंचांची मागणी करण्यात आलेली आहे पंच उमेश केणे यांच्या माध्यमातून. 3 पंच मैदानाच्या आतमध्ये पाठवायचा आहे. 3 पंच तिसऱ्या पंचांची मागणी आहे मैदानाच्या आतमध्ये, तर विनंती असेल आयोजकांना 3 पंच मैदानाच्या आतमध्ये आपण ताबडतोब पाठवायचे आहेत. आई एकविरा स्पोर्ट्स गुरवली संघाचा कर्णधार आपण यायचा आहे. आई एकविरा स्पोर्ट्स गुरवली विरुद्ध पंक्याबाई स्पोर्ट्स काल्लेर या दोन संघादरम्यान पुढील फाईट असेल, अर्थात पहिल्या फेरीतील शेवटचा सामना असेल. सुरू असलेला सामना वाल्शिन विरुद्ध एलकुंदे. टॉस जिंकल्यानंतर प्रथम फलंदाजी करतोय वाल्शिन संघ आणि जो निर्णय इथे घेण्यात आलेला आहे कॅप्टनचा तो तितका योग्य म्हणता येणार नाही. यावेळेस मात्र ऑफस्टंपला शफल करून गॅप मध्ये खेळण्याचा प्रयत्न. पुलचा फटका आहे, डीप स्क्वेअर लेग वर चेंडूला थांबवलं गेलं. दरम्यान फक्त एकच धाव इथे या चेंडूवर अर्जित केली जाते, अंकित केली जाते. संघाची धाव संख्या या एका धावेनं मात्र पुढे सरकते 18 धावा, 2 षटकांची समाप्ती. यस डीजे. शेवटचं षटक आणि या षटकामध्ये फक्त 4 चेंडू असतील वाल्शिन संघाकडे. 4 चेंडूंचं हे षटक असेल कारण 2 चेंडूने पॅनलाइज करण्यात आलेलं आहे वाल्शिन संघाला. काटेकोर नियमांनी बांधलेली ही स्पर्धा आहे आणि नियमांचं पालन करणं हे गरजेचं आहे, अन्यथा दंडित केलं जातं. हे आपण स्पर्धेच्या पहिल्या दिवसापासूनच पाहतो. या स्पर्धेमध्ये सुरुवात केली व्हाईट सोबत गोलंदाजाने. रोहित हा गोलंदाज आहे. संघाची धावसंख्या 1 न पुढे सरकेल 19 धावा. 19 धावा धाव फळकावर सर्कलच्या आतमध्ये. या एक थर्ड मॅन थोडासा व्हाईट पॉईंटकडे, एक कव्हर पॉईंट आहे. बॅटची एज आहे गलीच्या दिशेनं क्षेत्ररक्षक. फ्लाय स्लीप सुद्धा आपण म्हणू शकतो त्या क्षेत्ररक्षकाला, ज्या दिशेनं तो तैनात आहे. सिंगल इथे येते टॉप एज घेऊन चेंडू मात्र त्या दिशेनं ट्रॅव्हल होत होता. चांगला चेंडू यावेळेस मात्र गोलंदाज रोहित याच्या माध्यमातून. पहिल्या फेरीतील सेकंड लास्ट मॅच आपण अनुभवतोय. टार्गेट
सेट करताना वालचिन संघ, परंतु एक मोठं टार्गेट ठेवावं लागेल कारण एलकुंदे संघाकडे सुद्धा चांगली बॅटिंग लाईन आहे. स्विफ्टचा फटका आहे, जमिनी मार्गाने चेंडू ट्रॅव्हल होतोय मिड विकेटच्या दिशेने, खराब क्षेत्ररक्षण, फंबल होतोय. सीमेलेशन लगत चेंडूला थांबवलं गेलं. तिसरा धावेचा प्रयत्न आहे, धोकादायक. इनकडे फलंदाज धावत होता आणि इथे मात्र धावचीच्या रूपाने बाद होतोय. दोन धावा पूर्ण केल्या होत्या, तिसऱ्या धावेचा मोह मात्र फलंदाजांना आवरता आला नाही. लालच भुरी बला असं म्हटलं जातं. इथे बॅट्समॅन तिसऱ्या धावेच्या प्रयत्नामध्ये बाद होतोय. एकूण धावा धावफळकावर 22 धावा, 22 रन ऑन दी बोर्ड. एका पाठोपाठ एक गडी बाद होतोय या वालचिन संघाचा. कुठलाही खेळाडू जास्त वेळ आपल्या संघासाठी मैदानाच्या आतमध्ये थांबू शकला नाही, मोठी खेळी करू शकला नाही, मोठा डाव त्याच्या कुठल्याही खेळाडूच्या माध्यमातून पाहायला मिळाला नाही, ज्याची आवश्यकता होती वालचिन संघाला. रोहित तिसरं षटक हाताळतोय, षटकातील 2 चेंडू शिल्लक. नवीन खेळाडू मैदानाच्या आतमध्ये येतोय जयेश, धडाकेबाज असा खेळाडू आहे. आखूड टप्प्याचा चेंडू उपट घालण्याचा प्रयत्न होता, व्हाईटचा इशारा येतोय. दरम्यान अतिरिक्त धाव इथे अवांतर धाव खर्च केली जाते. आतापर्यंत 2 व्हाईट चेंडू गोलंदाजाने हाताळले आहेत. गांधार इन ना ओर द विकेट रोहित. पुन्हा एकदा त्याच दिशेनं केलेला हा चेंडू आहे, अजून एक धाव एक्स्ट्राच्या रूपाने खर्च करतोय. पंचांचं कार्य मात्र वाढवताना वारंवार पंचांना हातवारे करून आमच्यापर्यंत इशारे करावे लागतात, दर्शवावं लागतं. चेंडू अतिरिक्त आहे. अखोड टप्प्याचा चेंडू पूल करण्याचा प्रयत्न, चेंडू जातोय मात्र लॉंग ऑफच्या दिशेने येत होता. मिड ऑफचा क्षेत्ररक्षक जेलसाठी प्रयत्न करत होता. 2 धावा इथे पूर्ण केल्या जात आहेत. ऑनसाईड कडे चेंडूला खेळायचं होतं जयेश याला, परंतु चेंडू हा ऑफसाईडच्या दिशेनं. टायमिंग प्रॉपर होणं खूपच गरजेचं आहे, ते मात्र टायमिंग प्रॉपर करता आलं नाही. फटक्या मागे जास्त उंची चेंडू मागे होती, परंतु सुरक्षित फटका. नशीब बलोत्तर बॅट्समॅनच. यावेळेस मात्र चांगला चेंडू आहे, ड्राइव्ह करण्याचा प्रयत्न होता ऑफसाईडच्या दिशेने. एकदा पूर्ण दुसऱ्या धावेचा प्रयत्न होता, परंतु फलंदाज बाद होतोय. अशा प्रकारे 3 षटकांचा खेळ इथे पूर्ण झालेला आहे. 3 षटकामागे प्रथम फलंदाजी करताना वालचिन संघाने जमवलेल्या आहेत 27 धावा आणि 28 धावांचं आव्हान विजयासाठी एलकुंदे संघासमोर. आपण वळूया पुढील सामन्याच्या नाणेफेकीकडे. पंक्या भाई स्पोर्ट्स काल्लेर विरुद्ध एकविरा स्पोर्ट्स गुरवली. दोन्ही संघाचे कॅप्टन इथे पोहोचलेले आहेत. आपण टॉस करतोय. व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय गुरुनाथजी मेहर साहेबांच्या शुभ हस्ते आपण नाणेफेक करणार आहोत. यस, आपण नाणेफेकीकडे वळतोय. या सन्माननीय गुरुनाथजी या मेहर साहेबांच्या शुभ हस्ते काल्लेर विरुद्ध गुरवली या 2 संघादरम्यान टॉस होतोय. पंक्या भाई असं कॉल आहे गुरवली संघाच्या कर्णधाराचा. पंक्या भाई स्पोर्ट्स काल्लेर संघाने नाणेफेक जिंकलेली आहे, ज्यांच्या आठवणीत आपण ही स्पर्धा पाहतोय. पंक्या भाई यांच्या आठवणीत आणि तोच संघ अर्थात पंक्या भाई स्पोर्ट्स काल्लेर संघ मैदानाच्या आतमध्ये आपल्याला या स्पर्धेमध्ये खेळताना दिसेल. यानंतर होणाऱ्या सामन्यामध्ये टॉस जिंकलाय गोलंदाजी करण्याचा निर्णय, परंतु मैदानाच्या आतमध्ये सुरू असलेल्या सामन्याकडे सर्व जे 2 बॉलची पेनल्टी असून देखील मी म्हणेल लक्ष चांगलं आलं. 28 धावेचं 27 धावा बनलेत, 28 धावेचं लक्ष इथे पार करायचंय. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये उतरली आहे. ओपनिंग पेअर तुम्हाला पाहायला मिळतीय, 2 फलंदाज उतरलेत. तर कमिटी बॉल द्यायचा मैदानाच्या आतमध्ये. तर पहिलं षटक घेऊन गोलंदाज तयार होईल विलास बॉलिंग मार्कवर.
थोड्याच वेळात सागर भोईर यांचं इथे माझं आगमन होईल. त्यांचं देखील आपण हार्दिक स्वागत करू या क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून. तर सागर भोईर आपण आला असाल तर या मंचावरती आपलं हार्दिक हार्दिक असं स्वागत या क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून. 18 चेंडू आणि 28 धावा मागच्या मॅच मध्ये जर पाहिलं 27 धावा रोखल्या गेल्या होत्या, त्यानंतर जर पाहिलं 23 धावा चेस होताना पाहायला मिळाल्या, यानंतर अजून एक मोठी मॅच या पुढच्या लढतीमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. गुरवली विरुद्ध कालेर या दोन टीम मध्ये तर मॅच इथे स्टार्ट करायची. अंपायर आज आपल्याकडे वेळ कमी आहे कारण आपण आज भरपूर थोडेसे उशीर आहोत. कालचा दिवस जर पाहिला बरोबर वेळेवरती कम्प्लीट झाला होता. 1:45 झालेत, अजून आपली पहिलीच फेरी सुरू आहे, त्यामुळे आपल्याला थोडस आता फास्ट खेळावं लागेल कारण आज एक्स्ट्रा सेमी फायनल आहे एक फायनल आहे. बॉलर येतो विलास, पहिलाच बॉल लाईन इथे पाहावी लागेल अंपायर्सला. अंपायर सिग्नल व्हाइट बॉल, एक रन मिती आहे एक्स्ट्रा आणि स्ट्रायकर एनला बॅटिंग करण्यासाठी सज्ज आहे विजय आणि त्याच्या जोडीनं नॉन स्ट्राईकला फलंदाजीसाठी आलाय देवा इथे बॅटिंगसाठी सज्ज आहे विजय आणि देवा ही सलामीची जोडी. 28 लक्ष मनाशी बागून जे मैदानाच्या आतमध्ये उतरलेत. पहिल्याच बॉल वरती एक्स्ट्रा रन्स इथे मिळाली आहे आणि ओवळी आणि टीम वडघर इथे सज्ज राहायचंय लक्षात घ्या. अजून एक व्हाइट बॉल लाईन लेन दिशा इथे सापडत नाहीये बॉलरला. बॉल तयार होईल बॉलिंग मार्कवर. इथे फटका चांगला मॅन्डेटरी पावर प्लेचा अतिशय दर्जेदार वापर चेंडू करतोय बाउंड्री लाईनच्या बाहेर सफर 4 रन. चौकार आलाय, दोन रन एक्स्ट्रा आलेत. चांगली बॅटिंग इथे करताना तुम्हाला दिसतीय. बॅटिंग करणारी टीम जी मैदानाच्या आतमध्ये खेळतीय एलकुंडे हा संघ तुम्हाला पाहायला मिळतोय. यावेळी अँगल बदलला, ओव्हर द विकेट आले, खाली टाकलेला बॉल होता. अतिशय आत्मविश्वासानं भरपूर या स्पर्धेतला सर्वात दर्जेदार स्ट्रोक चेंडू एक्स्ट्रा कव्हर बाउंड्री लाईनच्या बाहेर आउट ऑफ द पार्क षटकार. क्या बॅटिंग करती है टीम एलकुंदे. विजय आपल्या टीमच्या विजयाला साजेशी बॅटिंग इथे करताना तुम्हाला दिसतोय. टीमची टोटल झाली आहे 12 धावा, दोन चेंडूंचा खेळ झाला पूर्ण. एक चांगली मॅच तुम्हाला रंगताना दिसतीये या मैदानाच्या आतमध्ये. आता 16 रन करायचे 16 बॉल मध्ये. चांगली दमदार धमाकेदार बॅटिंग इथे पेश करताना तुम्हाला पाहायला मिळतोय बॅट्समन विजय. पुन्हा एकदा ओव्हर द विकेट आणि यावी बॅची कडा आणि बॅट्समन इथे परतेल मैदानातून बाहेर आणि लागलेला पहिला धक्का टीम एलकुंदे संघाला. फलंदाज बाद. पहिल्याच बॉल वरती ज्यानं षटकार चौकार लगावले असा बॅट्समन विजय बाद झालाय. टीमला एक चांगल्या स्थितीमध्ये नक्कीच विजयनं आणलंय. धावा झाले धावफलकावरती आतापर्यंत 12, आता 15 चेंडू 16 रन करायचे आहेत.
समीकरण महागडे नाहीये. मांडेंटी पावर प्ले मध्ये अजून जर एखादा मोठा फटका येणाऱ्या तीन बॉल मध्ये आला तर मॅच पूर्णपणे खुली होईल, कम्प्लिटली सामना ओपन होईल. तो म्हणजे टीम वेलकुंदे या संघाच्या बाजूने वेलकुंदे वर्सेस वालशिन भिवंडी पडगा परिसरातील टीम्स तुम्हाला मागचे दोन दिवस सातत्याने खेळताना दिसल्या. एक चांगल्या दर्जेदार क्रिकेट तुम्हाला नक्कीच अनुभवायला मिळालं आतापर्यंत या दोन्ही टीमच्या माध्यमातून. आणि काल देखील एक स्टँडर्ड क्रिकेटचं नक्कीच पाहायला मिळालं, पण काल स्टँडर्ड विथ इंटरटेन देखील होतं, कारण काल भरपूर याच परिसरातील टीम्स आपण खेळताना पाहिल्या. इथे चेंडू जातो डॉट तर टीमची टोटल स्कोअर वरती तुम्हाला पाहायला मिळतीये आतापर्यंत तब्बल चांगला कमबॅक मी म्हणेल, कारण दोन चेंडू मध्ये 12 आल्या आणि नंतर एक फलंदाज बाद एक डॉट बॉल आणि त्यानंतर आलेली ही सिंगल. तसेच आमचे मित्र पकन गावातील युवा नेतृत्व सागरबाई भोईर आणि त्याचबरोबरीनं उदेश पाटील एक अतिशय चांगला गोलंदाज पकन संघातील, त्यांचं इथे आगमन होत आहे. तर स्वागत आहे सागरदादा भोईर आपला आणि उदेश पाटील या देवरुंगच्या क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून. टीमची टोटल जाऊन पोहोचली आहे धाफलकावरती 13, अजूनही 15 रन करायचे आहेत. 3 ओव्हरची मॅच आहे, 28 टार्गेट आहे. बॉल तयार होईल बॉलिंग मार्कवर. तर प्रशांत वाकडे याला सुधीर पाटील यांच्याकडनं षटकारासाठी 500 रुपयाचा कॅश प्राईज. चेंज ऑफ द पेस गतीमध्ये परिवर्तन, थोडासा फसवा टाकलेला हा बॉल होता, सरळ जातो निर्धाव, चेंडू जाईल डॉट आणि चांगला कमबॅक झाला. दोन चेंडू मध्ये 12 आल्या होत्या, नंतरच्या 4 बॉल मध्ये फक्त एकच धाव आली, एक फलंदाज बाद झाला, म्हणजे मॅच इथं आता बॅलन्स. आता येणारे 12 चेंडू आणि जिंकण्यासाठी 15 धावा करायच्या आहेत या क्रिकेट स्पर्धेमध्ये. बॅटिंग करणाऱ्या टीम एलकुंदे या संघाला, त्याच्या समोर वालशिन हा संघ इथे खेळताना तुम्हाला दिसतोय. तर सागर भोईर आणि त्याचबरोबरीनं उदेश पाटील फ्रॉम वाकळण यांचं ते आगमन झालंय. तर स्वागत आहे आपलं या पंक्याभाई स्मृती चषक देवरुंगच्या या क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून. तर 12 बॉल आणि रन मात्र करायचे आहेत 15 आणि निर्णायक षटक घेऊन इथे बॉलिंग ट्रॅक वरती सज्ज होईल बॉलर अवेश. इथे सज्ज होत आहे अवेश, येतो गोलंदाजी मार्क वरती. तर मी विनंती करतो सागरदादा भोईर यांना या मंचावरती आपलं या पंक्याबाई स्मृती चषकामध्ये हार्दिक असं स्वागत. सागर भाई भोईर वाघन यांचं इथे आगमन होत आहे, स्वागत आहे सागर दादा आपलं. तर टीमची टोटल फलकावरती आतापर्यंत थांबली आहे ती म्हणजेच 13 या आकड्यावरती. अजून 15 रन करायचे आहेत. अवेश थोडस फास्ट घ्या प्लीज, भरपूर वेळ तुम्ही घेताय. षटकारासाठी 2000 प्रशांत वाकडेला सुधीर पाटील यांच्याकडनं. आणि इथे लाईन चांगली आहे, यस, परतावा लागेल फलंदाजाला आणि लागलेला हा दुसरा धक्का. टीम एलकुंदे बासमनी दे आउट होतोय. यावी फलंदाज पडतील मैदानात बाहेर. प्रशांत मुझे छोड़ कर जो तुम जाओगे जो तुम जाओगे जो तुम जाओगे मुझे छोड़ कर जो तुम जाओगे बड़ा थोडस फास्ट घ्या, जास्त टीम मीटिंग नको.
पहिल्या दोन बॉल मध्ये 12 रन आल्यानंतर तरी देखील संघर्ष इथे करावा लागतोय. आता 11 बॉल आणि 15 धावेची गरज आहे. चांगला कम बॅक इथे केलाय टीम वालशिन, तुम्हाला खेळताना पाहायला मिळतीय. नवीन बॅट्समन आला अक्षय, अजून एक शॉर्ट ऑफ लेन बॉल आणि इथे माझा मिस टायमिंग तर नक्कीच आहे, पण फिल्डर येईल मिड विकेट वर ना, तो पण रन मी दे फक्त एक. चांगली बॅटिंग इथे करावीच लागेल. फुल टॉस आहे, चुकीचा बॉल, फटका चांगला आलाय, चेंडू जाईल स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या पलीकडे आणि या चौकार आता प्रेशर रिलीफ करेल टीम एलकुंदे या संघावर. तर टीमची टोटल स्कोकार्ड वरती तुम्हाला पाहायला मिळतीय, धावसंख्येवरती 18, टार्गेट आहे 28 चं, म्हणजे अजून तुम्हाला 10 रन करायचे आहेत येणाऱ्या 9 चेंडू मध्ये. तर काले संघानं टॉस जिंकलाय, निर्णय घेतला फिल्डिंग करण्याचा, बॅटिंग साठी इन्व्हाइट केलंय. समोरची जी टीम आहे गुरवलीला, अजून एक चांगला बॉल, जबरदस्त कम बॅक इथे तुम्हाला होताना दिसतोय टीम वालशिनच्या माध्यमातून. चांगल्या टप्प्यावरती बॉलिंग इथे केली जातीय. 8 चेंडू आणि 10 धावेची गरज या मॅच मध्ये. बॉल तयार, अजून एक चांगला बॉल, पण इथे अंपायर सिग्नल वाईट, टप्पा पडल्यानंतर चेंडू कदाचित थोडासा प्रॉपिंग विकेट वाईट यॉर्करच्या थोडासा बाहेर होता, तेच पाहिलं कृष्णा केने सरांनी आणि त्यांचा निर्णय की त्याला वाईट बॉल. एक रन मिळती एक्स्ट्रा, दबाव थोडासा कमी होतोय. आता येणारे बॉल शिल्लक आहेत 8 आणि जिंकण्यासाठी धावा करायचे आहेत. 8 चेंडू मध्ये 9, तर राजेश पाटील यांचं देखील शुभागमन झालंय, तर स्वागत आहे आपलं या क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून. आठ बॉल 9 करायचे, एक चांगला स्ट्रोक मॅच मध्ये कंप्लीटली घेऊन येईल टीम एलकुंदेला. चांगली बॅटिंग इथे करताना दिसतोय हा बॅट्समन. इथे फुल्लर लेन स्ट्रेट ड्राईव्ह डाऊन द ग्राउंड, चेंडू जाईल, क्रिकेट मधला सर्वात सेफ सर्वात देखणा अतिशय चांगला फटका चौकार आणि मॅच ओपन होतीये. आता येणारे बॉल 7 आणि धावा करायच्यात फक्त 5. सात चेंडू 5 धावेची गरज. पैसे या बॉल वरती अजूनही मी म्हणले एखादा चांगला बॉल टाकला गेला तर कम बॅक करू शकती टीम वालशिन. दोन बॉलची त्यांना पेनल्टी लागली,
ते त्यांच्यासाठी भरपूर महागडे राहिलं, बट इथे चेंडू जातोय. डॉट आणि बॅट्समन देखील आउट होईल. स्टंपिंग आणि फलंदाज इथे पडतील मैदान बाहेर. आता सहा चेंडूंचा केस शिल्लक आहे आणि शेवटच्या सहा बॉल मध्ये करायच्या आहेत ही मॅच इथे जिंकण्यासाठी पास जावा त्या म्हणजेच टीम एलकुंदे या संघाला. सहा बॉल पाच, एक चांगला बॉलर इथे शोधावा लागेल टीम वाल्शिनला, तेव्हाच या मॅच मध्ये त्यांचं अस्तित्व या क्रिकेट स्पर्धेमध्ये त्यांना टिकवता येईल. सहा चेंडू पाच रनची गरज. बॉलर तयार होईल बॉलिंग मार्कवर. प्रशांत शेवटचा निर्णायक षटक घेऊन इथे येतोय. सहा बॉल पाच, एक चांगलं षटक जर इथे हाताळलं गेलं तर कमबॅक मध्ये करता येईल. तर वाकन वर्सेस गोरसई देखील मॅच सुरू होती रायगड मध्ये पेठाईच्या मैदानावरती, पण गोरसई टीम ना तिसऱ्यांदा डॉमिनेट केलं टीम वाकणला. आणि गोरसई म्हटलं तर भरपूर चर्चेत राहणारे नाव आहे. इथे मात्र चुकीचा बॉल, अंबा सिग्नल नक्कीच येताना तुम्हाला दिसेल कारण विकेट पासून देखील भरपूर बाहेर टाकलेला होता. अंपायर सिग्नल व्हाइट बॉल. आता सहा बॉल धावा करायच्यात फक्त चार. नेक्स्ट मॅच तुम्हाला टीम कालेर खेळताना दिसेल, त्यांना फाइट करेल टीम गुरवली. नक्कीच एक चांगल्या लढतीची अपेक्षा त्या दोन टीम मध्ये प्रेक्षक नक्कीच करतायत. सहा बॉल चार धावसंख्येची गरज. सहा बॉल चारची गरज. शफल होऊन अक्रॉस द बॅट न चेंडू जातो डीप मिड विकेटला. रन मी इथे इथे एक सिंगल. आता समीकरण बदलेल, पाच बॉल जिंकण्यासाठी तीन धावेची गरज. तर सागर भाई भुईर आपण देखील आपला देखील सन्मान या क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून केला असेल सागर दादा. बॉल तयार होईल बॉलिंग मार्कवर. प्रशांत चांगला बॉल इथे टप्पा पडल्यानंतर चेंडू थोडासा एक्स्ट्रा बाउन्स उशी घेतोय म्हणजेच आता पुन्हा एकदा स्वप्न कुठतरी जागी होत आहेत सूरज टीम वाल्शिन या संघाची. कारण आता मॅच क्लोज येताना तुम्हाला दिसेल अजून एखादा बॉल डॉट आला तर मॅच मध्ये रंग नक्कीच वाढेल. इथे सिंगल आली दबाव कमी होईल. लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट. इथे स्ट्रोक तर चांगला आहे, कॅच होणं इम्पॉर्टंट आहे, बट इथे जेल झाला मिस. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दोन धावा घेताना बॅट्समन झालाय रन आउट. पण इथे जर कॅच पकडली असती सूरज तर एक धाव वाचली असती आणि सध्या तुमच्यासाठी एक एक धाव मी म्हणेल अतिशय अनमोल आहे. एकेका धावेची किंमत तुमच्यासाठी भरपूर महागडी आहे आणि एक सिंगल आल्यानंतर आता समीकरण तुम्हाला बदलताना दिसेल. तीन चेंडू आणि आता जिंकण्यासाठी दोन धावा करायच्यात पण एक प्लस पॉइंट आहे आता मात्र टीम वाशिंगसाठी की नवा आलेला फलंदाज नवखा फलंदाज तुम्हाला स्ट्राईक रेंजला पाहायला मिळेल. सर त्याला कुठेतरी बीट केलं त्याला कुठेतरी थांबवलं तर नक्कीच तुम्हाला एक वेगळं चित्र या मॅच मध्ये इथे घडताना दिसेल टीम वाशिंग या संघासाठी. तीन बॉल दोन धावा करायचे.
बॉलिंग इथे मात्र चांगली तर नक्की झाली होती, पण पहिला बॉल जिथे वाईड आला, एक कॅच जिथे मिस झाली, तिथे हा संघ थोडासा दबावाखाली आला. पण अजूनही काहीच संपलं नाहीये, दोन चेंडूंचा काही शिल्लक आहे, एका धावेची गरज आहे. आणि एकच सांगेल बॉल प्रशांतला, आता तुम्ही भरपूर काही गमावलंय, आता जर काही कमवायचं असेल तर ते नक्कीच येणाऱ्या दोन चेंडूवरती, त्याच्यावरती तुमचं भविष्य डिपेंडेबल आहे, भविष्य अवलंबलंय येणाऱ्या चेंडूवरती. आणि एक नक्की सांगेल बॉल प्रशांतला, येणारा चेंडू जर डॉट टाकला तर एक लाईन नक्कीच म्हणेल या बॉल प्रशांतसाठी. पण हा बॉल इथे डॉट टाकावा लागेल, एखादी विकेट कॅरी करावी लागेल, कारण दोन चेंडू जिंकण्यासाठी करायची आहे फक्त आणि फक्त एकच धाव. फिल्डिंग अतिशय चांगली सजवली गेली आहे, अटॅकिंग फिल्डिंग मोड मध्ये सगळेच फिल्डर आहेत. आणि इथे फुल टॉस, चुकीचा बॉल, लेट कट, व्हॉट अ शॉट. क्रिकेटचं तंत्र मंत्र इथे दाखवताना हा बॅट्समन तुम्हाला दिसला आणि सामना इथे जिंकलाय टीम एलकुंदे या संघानं. आणि एलकुंदे संघातील